गीता घावनाळकर. आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. आमचे कोकणशाहीचे जिल्हा प्रतिनिधी चिन्मय घोगळे सर यांचा विवाह नुकताच संपन्न झालाय. विवाहानंतर पहिल्यांदाच त्यांच्या अर्धांगिनी सोबत आमच्या कोकणशाहीच्या कार्यालयात आगमन झालंय. सर, आज तुमचं वहिनीसोबत आमच्या कार्यालयात आगमन झालंय. एक उखाणा तर झालंच पाहिजे, आगमन झालंय म्हणजे. नक्कीच. आता अंकिताने सांगितल्याप्रमाणे लग्नानंतर पहिल्यांदाच मी माझ्या स्टुडिओमध्ये, माझ्या ऑफिसमध्ये आलो आणि माझ्या संपूर्ण टीमची या ठिकाणी फरमाईश आहे की एक उखाणं तर झालंच पाहिजे. त्यामुळे सगळ्यांची फरमाईश मी या ठिकाणी पूर्ण करतो आणि लवकरच उखाण्याला सुरुवात करतोय. करू ना? कारण इथून परमिशन घेतली पाहिजे. हेदळकर सर आहेत. हेदळकर सरांना चांगला अनुभव आहे याचा, हळूहळू मलाही येईल. त्यामुळे जास्त वेळ न घालवताना मी उखाण्याला माझ्या सुरुवात करतोय. कोकणशाहीच्या स्टुडिओत विसरलो माझा बूम, कोकणशाहीच्या स्टुडिओत विसरलो माझा बूम, मंजिरीला घेतला आणि ठोकली सरळ धूम. खरोखर अतिशय चांगल्या प्रकारे आमच्या सरांनी, चिन्मय सरांनी उखाणा घेतलाय. सुट्टी काही घेतली पण आपल्या कामाला मात्र काही विसरले नाहीये. आता आपण जातोय वहिनींकडे. वहिनी, एक उखाणा झालंच पाहिजे. हा, नऊवारी साडीवर शोभून दिसते ठुशी, चिन्मयरावांचं नाव घेते कोकणशाहीच्या ऑफिस मध्ये पहिल्याच दिवशी. आपण पाहू शकता वहिनींनी आणि सरांनी अतिशय चांगल्या प्रकारे उखाणा घेतलाय. उखाणा घेताना देखील ते कोकणशाहीला विसरले नाहीये. त्यांनी कोकणशाहीचा उल्लेख आवर्जून केलाय. आमच्या पूर्ण कोकणशाहीच्या टीम तर्फे त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.